Hi friends, myself Shinde Yogita Uttam from the Art Science and Commerce College Manman. Today I introduced you superposition of waves. In this chapter, we will study mechanical waves in detail. But we know that the different waves, like mechanical waves, electromagnetic waves, sound waves, light waves, water waves. What is the mechanical waves? Mechanical waves is a disturbance produced in an elastic medium due to periodic vibration of particles of the medium about their respective mean position. In this process, energy and momentum are transferred from the one particle to another. Thus, a wave carries or transfer energy from one point to another, but there is no transfer of matter or particle of the medium in which the wave is traveling. Okay? For example, मेकॅनिकल वेव्स कशाला म्हणायचं? 5 पीपल्स एका लाईन मध्ये एका शोल्डरने उभे राहिले, एकमेकांचे शोल्डर एकमेकांना टच करून उभे राहिले. पहिला बसला तो दुसऱ्याला बसवणार, तो तिसऱ्याला बसवणार, चौथ्याला बसवणार, पाचव्याला बसवणार. पहिला उभा राहिला तो दुसऱ्याला उभा करणार, तिसऱ्याला उभा करणार, चौथ्याला उभा करणार, पाचव्याला उभा करणार. म्हणजे ते काय होत आहे, अप अँड डाऊन होत आहे. म्हणजे काय होत आहे, त्यांच्यामध्ये डिस्टर्बन्स प्रोड्यूस होत आहे, लाईक अ इलास्टिक मिडियम. ओके, दोघांमध्ये काय झालं, डिस्टर्बन्स प्रोड्यूस झालं लाईक अ इलास्टिक मिडियम. ओके, आणि व्हायब्रेशन पण काय झाले, प्रोड्यूस झाले. पण पहिल्याचं जे डिस्टर्बन्स आहे आणि शेवटच्याचं डिस्टर्बन्स आहे, म्हणजे पहिला शेवटला गेला नाही, शेवटचा पहिल्याला आला नाही, म्हणजे तिथे काय झालं, एनर्जी अँड मोमेंटम ट्रान्सफर झालं फ्रॉम वन पार्टिकल टू अनदर पार्टिकल. ओके, बट देर इज नो ट्रान्सफर ऑफ मॅटर in which the wave is traveling. त्याला म्हणायचं मेकॅनिकल वेव्स. Another type of waves known as the electromagnetic waves means do not require material medium for their propagation. These are the non-mechanical waves. आता एक एक्झाम्पल द्यायचं झालं म्हणजे तुम्ही पाण्यात जर दगड फेकला तर एक डिस्टर्बन्स प्रोड्यूस होतात आणि त्यालाच काय म्हणायचं, मेकॅनिकल वेव्स. क्रेस्ट, ट्रफ. ओके, अप अँड डाऊन. Then next, प्रोग्रेसिव्ह वेव्स. प्रोग्रेसिव्ह वेव्स म्हणजे थोडक्यात काय तर लॉन्जिट्युडनल वेव्स अँड ट्रान्सवर्स वेव्स. वी नो दॅट ट्रान्सवर्स वेव्स मीन्स क्रेस्ट अँड ट्रफ अँड लॉन्जिट्युडनल वेव्स मीन्स रेअरफ्रॅक्शन अँड कंप्रेशन. ओके, हे सगळं तुम्ही 11th स्टडी केलेलं आहे. आणि आता प्रोग्रेसिव्ह वेव्स म्हणजे काय, तर प्रोग्रेसिव्ह वेव्स इन विच the crest and trough or compression and rarefaction travel towards is called as the progressive waves. आता आपण त्याच्या काय बघणार आहे, प्रॉपर्टीज. सो वी विल स्टडी द प्रॉपर्टीज ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव्स. सो फर्स्ट प्रॉपर्टी काय सांगते मग तुम्हाला, each particle in a medium execute the same type of vibration. Particle vibrate about their mean position performing simple harmonic motion. ओके, तुमचे पार्टिकल काय होत आहे, व्हायब्रेट होत आहे मीन पोझिशन पासून आणि सिंपल हार्मोनिक मोशन ते काय करत आहे, परफॉर्म करत आहे. सेकंड प्रॉपर्टी, ऑल व्हायब्रेटिंग पार्टिकल्स ऑफ द मीडियम हॅव द सेम एम्प्लिट्यूड, पिरियड अँड फ्रिक्वेन्सी. ओके, मीन्स ऑल द व्हायब्रेटिंग पार्टिकल्स हॅविंग द सेम एम्प्लिट्यूड, पिरियड अँड फ्रिक्वेन्सी. देन नेक्स्ट, द फेज चेंजेस फ्रॉम वन पार्टिकल टू अनदर पार्टिकल. ओके, इथे तुमचा फेज काय होतोय, चेंज होतोय. देन नेक्स्ट, नो पार्टिकल रिमेन्स परमनंटली ॲट रेस्ट. म्हणजे असा कोणताच पार्टिकल नाही का तो परमनंटली रेस्ट पोझिशनला आहे, तो काय होणार आहे, चेंज होणार आहे फ्रॉम मीन पोझिशन टू एक्स्ट्रीम पोझिशन. देन नेक्स्ट, ड्युरिंग द प्रपोगेशन ऑफ वेव्स एनर्जी इज ट्रान्सफर अलॉंग दी वेव, देर इज नो ट्रान्सफर ऑफ मॅटर. म्हणजे एनर्जी काय होणार आहे, वन पर्सन टू अनदर पर्सन काय होणार आहे, चेंज होणार आहे, बट देर इज नो ट्रान्सफर ऑफ मॅटर. देन नेक्स्ट, ऑल द पार्टिकल्स हॅव द सेम मॅक्झिमम वेलॉसिटी वेन दे पास थ्रू दी मीन पोझिशन. ओके, प्रत्येक पार्टिकलची वेलॉसिटी ही काय असणार आहे, मॅक्झिमम होणार आहे जेव्हा तो पास होतोय मीन पोझिशन पासून लास्ट एक्स्ट्रीम पोझिशन पर्यंत. देन लास्ट,
Progressive waves are of two types, transverse waves and longitudinal waves. Okay, next topic we will study the reflection of waves. आता रिफ्लेक्शन ऑफ वेव्स मध्ये आपण काय बघणार, ट्रान्सफर्स ऑफ म्हणजे रिफ्लेक्शन ऑफ ट्रान्सफर्स वेव्स अँड रिफ्लेक्शन ऑफ लॉन्जिट्युडिनल वेव्स. ओके, फर्स्ट आपण वी विल स्टडी द रिफ्लेक्शन ऑफ वेव्स. व्हॉट इज द रिफ्लेक्शन ऑफ वेव्स? आता आपण बघितलं होतं रिफ्लेक्शन म्हणजे काय, तर द रे इज इन्सिडेंट ऑन दी interface, then it gets reflected back in the same medium with same angle is called as the reflection. Okay, same here reflection of waves. When a progressive waves traveling through a medium reaches an interface separating two media, a certain part of the wave energy comes back in the same medium and the wave changes its direction to travel. This is called as the reflection of waves from the interface. आता हे बघा, ही तुमची वेव काय होते, इन्सिडेंट होते बी वर आणि ती सेम त्या इंटरफेस पासून काय होते, रिफ्लेक्ट होते सेम मीडियमला, त्याला म्हणायचं रिफ्लेक्शन ऑफ ट्रान्सवर्स वेव्स. ओके, आता रिफ्लेक्शन ऑफ वेव पल्स सेंट ॲज अ क्रेस्ट फ्रॉम अ रेअर मीडियम टू डेन्सर मीडियम. हे झालं तुमचं रेअर मीडियम, इकडे झालं तुमचं डेन्सर मीडियम. ओके, रेअर मीडियम म्हणजे हवा आणि डेन्सर मीडियम म्हणजे एखादा रिजिड सपोर्ट जो असेल तो. ओके, आता आपण एक्झाम्पल बघताना काय बघणार, एखादी लॉंग स्ट्रिंग घेणार आहे. ओके, टेक अ लॉंग स्ट्रिंग ए बी, अटॅच वन एंड ऑफ द स्ट्रिंग टू अ रिजिड सपोर्ट बी बाय गिविंग अ जर्क to the free end A of the string. A crest is generated in the string, and when a crest move along the string towards B, it pulls the particle of the string in upward direction. Similarly, when the crest reaches B at rigid support, it tries to pull the point B upward. Okay, then here we require the Newton's third law. Okay, so according to Newton's third law, B remains at rest and equal and opposite reaction is produced on the string. Okay, and the string is pulled downward. Thus crest get reflected as a trough and trough is reflected as a crest. Okay, म्हणजे आपण ह्या सगळ्यांवरून काय बघितलं, तर तुम्ही एखादी लॉंग वायर घेताय, ती वायर काय करताय, बी सपोर्टला बांधताय. बी सपोर्टला बांधल्यानंतर तुम्ही त्याला जर्क देऊन तुमच्यामध्ये त्यात जे स्ट्रिंग घेणार आहे त्याच्यामध्ये क्रेस्ट प्रोड्यूस होते. क्रेस्ट प्रोड्यूस झाल्यानंतर ते पार्टिकल काय होतंय, अपवर्ड डायरेक्शनला पुल होतंय, अपवर्ड डायरेक्शनला पुल होतंय. ओके, ते पुल झाल्यानंतर तुम्ही काय बघणार आहे, तर न्यूटन सेकंड लॉ बघणार आहे. न्यूटन सेकंड लॉ मध्ये जरी पार्टिकल रेस्टला असेल तरी तिथे काय होणार आहे, इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन होणार आहे. इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन झाल्यानंतर ती जी स्ट्रिंग आहे ती काय होणार आहे, पुल डाऊनवर्ड. ती पुल डाऊनवर्ड झाली स्ट्रिंग की तुम्हाला काय दिसतंय, क्रेस्ट इज रिफ्लेक्टेड ॲज अ ट्रफ. ओके, म्हणजे यालाच काय म्हणायचं, रिफ्लेक्शन ऑफ वेव्स. देन एक्झाम्पल सेकंड मध्ये आपण काय घेणार आहे, आता इथे रिजिड सपोर्टला काय घेणार आहे, रिंग घेणार आहे. इथे एखादी काय घेणार आहे आपण, रिंग. ओके, तर टेक अ लॉंग लाईट स्ट्रिंग ए बी, अटॅच द एंड बी ऑफ द स्ट्रिंग टू अ रिंग विच कॅन स्लाइड इझिली ऑन अ व्हर्टिकल रॉड विदाउट फ्रिक्शन. आता सेम हियर वी गिव्ह द जर्क to the free end A of the string. Okay, then see what happen here. Observe what happen here. So when crest reaches the point B attached to ring, we observe that when the crest reaches the point B, it pulls the ring upward and causes the ring to move upward. The wave is seen to get reflected as a crest, and no phase change occurs on reflection from a rarer medium. Same here, crest. Okay, in incident pulse
we see the crest. In reflected pulse, see the crest. Okay, means we can say that when crest reaches the point B attached to the ring, we observe that the when crest reaches at point B, it pulls the ring upward and causes the ring to move downward. Okay, means the wave is seen to get reflected as a crest and no phase change occur on the reflection from a radar medium. Next topic is the reflection of longitudinal waves. The reflection of longitudinal waves मध्ये तुम्ही एखादी स्प्रिंग घेतली. ओके, स्प्रिंग काय करतो आपण, एक तर ताणतो किंवा दाबतो. ओके, दाबताना आपल्याला प्रेशर जास्त लागतं आणि जेव्हा ती ताणतो तेव्हा प्रेशर काय लागतं, कमी लागतं. ओके, दाबल्यानंतर काय तयार होणार आहे, कंप्रेशन, आणि ताणल्यानंतर रेअरफ्रॅक्शन. ओके, सो हियर कन्सिडर longitudinal waves traveling from a rarer medium to denser medium. In a longitudinal wave, compression is a high pressure region while rarefaction is a low pressure region. When compression reaches the denser medium, it tries to push the particle of that medium, but the energy of particle in the rarer medium is not sufficient to compress the particle of denser medium. According to Newton's third law of motion, an equal and opposite reaction comes into the play. As a result, the particle of the rarer medium get compressed. Thus, when the longitudinal waves travel from a rarer medium to denser medium, a compression is reflected as compression and rarefaction is reflected as rarefaction. There is no change of phase during this reflection. ओके, तुम्ही बघितलं क्रेस्ट असेल तेव्हा काय असणार आहे, फेज चेंज होत नाही. रेअरफ्रॅक्शन असल्यावर फेज चेंज होणार नाही. कंप्रेशन असल्यावर फेज चेंज होणार नाही. सो देर इज नो फेज ऑफ चेंज ड्युरिंग दिस रिफ्लेक्शन. सी इन दिस diagram. Okay, here rarer medium to denser medium. Okay, incident waves travel from the rarer medium to denser medium. In rarer medium, we see the rarefaction. Then spring get compressed on the denser medium. Okay. Then in the reflection, see here what happened. Okay. Compression, rarefaction. Okay. So there is no phase change. Then next is reflection of a longitudinal wave from a rarer medium. See here. Rarer medium, reflection from the rarer medium. When a longitudinal waves travel from a denser medium to rarer medium, a compression is reflected as a rarefaction. See here, compression is reflected as a rarefaction. Okay, here reversal of phase takes place, means phase change by the pi radians. When compression reaches a rare medium from denser medium, it push the particle of rarer medium. Due to this, particle of rarer medium get compressed and move forward, and a rarefaction is left behind. Thus a compression gets reflected as a rarefaction. Compression is reflected as a rarefaction. Similarly, a rarefaction get reflected as a compression. हे बघा, इथे तुम्हाला बघताय जसं कंप्रेशन दिसतंय त्याच्या अपोजिट काय, रेअरफ्रॅक्शन. म्हणजे इथे तुमचा आता फेज काय होणार आहे, चेंज होणार आहे. आणि ती किती असणार आहे, तर पाय रेडियन्स असणार आहे. ओके, वी गॉट दिस पॉइंट. तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल असं माझ्या लक्षात येत आहे. ओके, बाकीचं आपण पुढच्या टॉपिक मध्ये बघू. ओके, थँक्यू.